अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. ओसरगाव टोल वसुलीवरून वैभव नाईकांच्या आरोपानं अतुल काळसेकर यांनी सडेतोड उत्तर दिलंय. पाहूयात. सन्माननीय कुडाळ विधानसभेचे आमदार वैभव नाईक यांनी माझ्यावर आरोप केला आहे की आजपासून ओसरगावचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला टोल सुरू झाला आणि त्या टोल नाक्यावर मी टोल भरून हायवे क्रॉस केला, म्हणजे टोल भरला, अशा प्रकारचा आरोप केला आहे की भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षांचा पाठिंबा आहे का टोलला, अशा प्रकारे त्यांनी माझ्यावर आरोप केला आहे. पण मी या विषयात सांगू शकतो की जवळजवळ सकाळी 8 वाजताची स्थिती अशी आहे की 8-8:30 वाजता जवळजवळ 1 किलोमीटरपर्यंतची रांग लागली होती दोन्ही बाजूला. आणि टोल भरणा करणारी जी एजन्सी आहे ते एजन्सीचा तांत्रिक दोष निर्माण झालेला आणि कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडनं टोल वसुली करता येत नव्हती. आणि जे वाहन चालक आहेत त्या वाहन चालकांची मात्र कोंडी झाली होती की त्यांना जाता सुद्धा येत नव्हतं आणि टोल सुद्धा भरता येत नव्हतं. त्यामुळे एक सामाजिक कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता म्हणून माझी गाडी मी पुढे घेतली दुसऱ्या आणि एवढ्या 4 लेन सुरू असताना सुद्धा एकच लेन सुरू ठेवलेली त्यांनी. मी दुसऱ्या लेनमधनं पुढे गेलो आणि दुसऱ्या लेनमधनं पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की त्यांच्याकडे तांत्रिक बिघाड झालेला आहे. टोल ते घेण्याची त्यांच्याकडची यंत्रणा सगळी फेल झालेली आहे आणि दोन्ही बाजूची त्यांचा मोठा तांत्रिक प्रॉब्लेम होता. आणि त्यांना विचारलं की जर तुम्हाला टोल घेता येत नसेल, तुमची यंत्रणा जर सक्षमपणे काम करत नसेल, तुमच्याकडची टोल आकारणी करण्याची यंत्रणा समजा फेल गेली असेल, तर तुम्ही गाड्यांना उभं करण्याचा अधिकार नाही. तुम्हाला जर असेल तर टोल भरून तरी घ्या, नाहीतर तुम्ही गाड्या सोडा. आणि माझ्यासोबत आपले कलमटचे सामाजिक कार्यकर्ते मेस्त्री तेही होते. त्यांनाही तुम्ही ह्या सगळ्या विषयात विचारू शकता की मी असंच म्हटलं की तांत्रिकदृष्ट्या तुमचं बंद असेल तर टोल तुम्ही वसूल करू शकत नसाल तर तुम्ही ह्या सगळ्या गाड्या सोडा. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आमची मागणीच आहे की ओसरगावातील स्थानिक लोक असतील, ओरसमध्ये जाणारे सरकारी निमसरकारी कर्मचारी असतील आणि या 15 ते 20 किलोमीटर राहणारी जी लोक जी आहेत यांना जो रेग्युलर प्रवास करावा लागतो त्यासाठी या टोलमधनं त्यांना सूट दिली पाहिजे. आणि त्या टोल नाक्यावर ज्या भौतिक सुविधा केल्या पाहिजे होत्या, म्हणजे स्नानगृह आहे, स्वच्छतागृह आहे, वेटिंग रूम आहे, अशा प्रकारची कुठलीही सुविधा त्या ठिकाणी नाही आहे. अत्यंत घाईघाईने टोल वसुली केली जाते आणि त्याला आमचा विरोधच आहे. आणि ह्याला हेच सांगितलं की तुमची तयारी नसेल तर तुम्हाला टोल वसूल करण्याचा कोणताही अधिकार नाही आणि तुम्ही टोल वसूल करू शकत नाही. अशा प्रकारची आग्रही भूमिका मी 8:30-9 वाजता घेतली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.